Hello friends, welcome to my channel Sri Physics. Today we will study some characteristics of center of mass. In earlier videos we have seen the concept of center of mass. We know that center of mass is that point where total mass of a body is supposed to be concentrated. In order to study the motion of a body in accordance with Newton's laws of motion, today we will see the characteristics of center of mass. Number one, center of mass is a hypothetical point at which entire mass of the body can be assumed to be concentrated. So it is an imaginary point inside the body where we can imagine that all the mass of the body is concentrated. Actually, total mass is not concentrated at that point, but we imagine that total mass is concentrated at that point, and that is for the simplicity, or in order to study the motion of the body in accordance with Newton's laws of motion. न्यूटनच्या नियमानुसार त्या बॉडीच्या मोशनचा अभ्यास करण्यासाठी आपण असं समजतो की त्या वस्तूचं कोणत्याही आकाराची असू द्या, सगळं मास एका पॉइंटला कॉन्सन्ट्रेट झालेलं आहे आणि त्या पॉइंटचा स्टडी म्हणजे संपूर्ण बॉडीचा स्टडी आपण करतोय, तो पॉइंट म्हणजे सेंटर ऑफ मास असतं. दिस इज द फर्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स. नंबर टू, सेंटर ऑफ मास इज ए लोकेशन and not a physical quantity. It is not a physical quantity like length, mass, time, temperature, electric current, force, pressure, density. It is not a physical quantity. It is a location. एक जागा असते ज्या ठिकाणी आपण असं समजतो की वस्तूचं सगळं मास त्या पॉइंटमध्ये जमा झालेलं आहे. ॲक्च्युली ते तसं जमा होत नाही, फक्त आपण समजतो. तो पॉइंट, ते लोकेशन म्हणजे सेंटर ऑफ मास असतं. ती कुठली फिजिकल क्वांटिटी नाही, ती फक्त एक जागा असते. नंबर थ्री, सेंटर ऑफ मास इज ए पार्टिकल इक्विव्हॅलंट ऑफ गिवन ऑब्जेक्ट फॉर अप्लाइंग लॉज ऑफ मोशन. म्हणजे सेंटर ऑफ मास म्हणजे असा पार्टिकल आहे सेंटरला बॉडीच्या की तो पार्टिकल म्हणजेच ती सगळी बॉडी आहे, इक्विव्हॅलंट टू दॅट एंटायर बॉडी फॉर अप्लाइंग न्यूटन्स लॉज ऑफ मोशन. म्हणजे मोशनचे जे काही नियम असतील, फक्त न्यूटन्स लॉज नाही तर सगळे लॉज त्या पार्टिकलला आपण अप्लाय करतो, म्हणजेच त्या बॉडीला ते लागू होतात. तो पार्टिकल म्हणजेच सेंटर ऑफ मास आहे. नंबर फोर, चौथी प्रॉपर्टी काय आहे, चौथी कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे? सेंटर ऑफ मास इज द पॉइंट ॲट विच इफ ए फोर्स इज अप्लाइड इट कॉजेस ओनली लिनियर ॲक्सेलरेशन अँड नॉट अँग्युलर ॲक्सेलरेशन. म्हणजे ह्या ज्या तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या बॉडीज दिसत आहेत, यू कॅन सी व्हेरियस बॉडीज ऑफ डिफरंट शेप. दिस इज द फर्स्ट बॉडी हॅविंग डिस्क शेप like coin or like wheel of a vehicle. This is a ring, this is cylindrical body, this is a rod, this is a cube. Their center of mass is located at geometrical center of the body. If the force is applied at that center of mass, then the body will have only linear acceleration. That means body will have only linear motion, नॉट अँग्युलर ॲक्सेलरेशन. म्हणजे याचा अर्थ, जर बरोबर समजा फुटबॉल असेल स्पेरिकल आणि त्याच्याबरोबर सेंटर ऑफ मासला जर किक बसली तर फुटबॉल न फिरता सरळ पुढे जाईल, न फिरता तो बॉल पुढे जाईल. म्हणजेच त्याचं फक्त लिनियर ॲक्सेलरेशन होईल, अँग्युलर ॲक्सेलरेशन होणार नाही. अँग्युलर ॲक्सेलरेशन कुठं असतं? जेव्हा बॉडी फिरते आणि फिरताना स्पीड कमी जास्त होतो. फॉर एक्झाम्पल सिलिंग फॅन और व्हील ऑफ अ व्हेकल. चाक फिरतं, फिरताना त्याचा जर स्पीड कमी जास्त झाला तर त्याच्यामध्ये अँग्युलर ॲक्सेलरेशन असतं. पण जर सेंटर ऑफ मासला बरोबर फोर्स लागलं, ह्या सगळ्या वस्तू
तर त्या वस्तू न फिरता पुढे जातील. परंतु जर समजा सेंटर ऑफ मासच्या ऐवजी इतर ठिकाणी फोर्स लागलं तर ती वस्तू म्हणजे लिनियर ॲक्सेलरेशन तर होईलच, म्हणजे सरळ तर जाईलच, त्याचवेळी ती जाताना फिरणार सुद्धा. आता एक सेकंड या ठिकाणी फिगर कन्सिडर करा. इमॅजिन दिस इज अ व्हील ऑफ अ व्हेकल. When that wheel is moving in a straight line without rotation, then we say that this is purely translational motion and there may be only linear acceleration. म्हणजे ह्या बॉडीचा स्पीड अशा कंडिशनमध्ये जर वाढत किंवा कमी होत असेल तर फक्त लिनियर ॲक्सेलरेशन आहे, तिथे अँग्युलर ॲक्सेलरेशन नाही. आता या ठिकाणी बघा, ही बॉडी फिरते, फिरत फिरत पुढे जाते, जस्ट लाईक व्हील ऑफ अ व्हेकल. दिस इज रोलिंग मोशन, कॉम्बिनेशन ऑफ रोटेशनल अँड लिनियर मोशन. तर इथे अँग्युलर म्हणजे समजा आता बसचं चाक आहे. जर समजा त्या बसचा स्पीड कमी जास्त होत असेल तर बसच्या चाकाचा फिरण्याचा आणि पुढे जाण्याचा स्पीडसुद्धा कमी जास्त होतो. तेव्हा याच्यामध्ये लिनियर आणि अँग्युलर दोन्ही ॲक्सेलरेशन असतात. पण ह्या प्रॉपर्टीमध्ये काय म्हटलंय की फोर्स बरोबर सेंटर ऑफ मासला, म्हणजे ह्या फिगरमध्ये जर इथं फिरणाऱ्या वस्तूमध्ये बरोबर जर सेंटरच्या पार्टिकलला, हा जो ब्लॅक कलरचा दिसतोय, तिथं फोर्स लागलं तर ती वस्तू न फिरता पुढे जाणार, समजा फुटबॉल असेल तर. पण जर इतर ठिकाणी फोर्स लागलं तर ती फिरणार सुद्धा आणि पुढे सुद्धा जाणार. दॅट इज रोलिंग मोशन. कन्सिडर दिस 3 डिफरंट फिगर्स. समजा असं कल्पना करा की हा एक फुटबॉल आहे, स्पेरिकल. आता पहिल्या केसमध्ये काय होतंय तर तो सरळ पुढं चाललेला आहे. दॅट इज प्युअरली ट्रान्सलेशनल मोशन. या ठिकाणी फोर्स आहे आणि या ठिकाणी जर स्पीड कमी जास्त होत असेल तर लिनियर ॲक्सेलरेशन आहे. इन सेकंड केस बॉडी इज ओनली रोटेटिंग, there is no translational motion, so there is a torque only, because we know torque produces rotational motion. आणि या ठिकाणी जर तो स्पीड फिरण्याचा कमी जास्त होत असेल तर तिथं अँग्युलर ॲक्सेलरेशन आहे, फॅन फिरतो तसा. आणि तिसऱ्यामध्ये दोन्ही आहेत, कॉम्बिनेशन ऑफ ट्रान्सलेशनल अँड रोटेशनल मोशन, दॅट इज रोलिंग मोशन. बस जाताना बसच्या चाकाचं ते उदाहरण आपण घेतो. तर समजा बरोबर सेंटरला जर किक बसली फुटबॉलला तर पहिल्या फिगरमध्ये दाखवल्याप्रमाणे न फिरता पुढं जाणार आणि जाताना स्पीड वाढणार किंवा कमी होणार, तेव्हा त्याच्यामध्ये लिनियर ॲक्सेलरेशन आहे. या ठिकाणी काय झालंय की फक्त टॉर्क आहे, जागेवर फिरतं, म्हणजे फॅन समजा सिलिंग फॅन, तेव्हा फक्त टॉर्क आहे. आणि या ठिकाणी काय होतं की फोर्स आणि टॉर्क दोन्हीही आहे. आपल्याला माहीत आहे की फोर्समुळं ट्रान्सलेशनल मोशन होते, टॉर्कमुळं रोलिंग मोशन होते. आणि तिसऱ्या म्हणजे पहिल्या फिगरमध्ये फक्त फोर्स आहे, दुसऱ्यामध्ये फक्त टॉर्क आहे, आणि तिसऱ्या फिगरमध्ये फोर्स आणि टॉर्क दोन्हीही आहे. म्हणून त्या ठिकाणी रोटेशनल मोशन पण होते आणि रोलिंग मोशन पण होते. जर समजा किक फुटबॉल सारखी वस्तू असेल तर सेंटरला बसली नाही तर तिसऱ्या फिगरमध्ये दाखवल्याप्रमाणे ती रोलिंग मोशन होईल, वस्तू फिरत फिरत पुढे जाईल आणि जाताना स्पीड कमी जास्त होत असेल तर त्याच्यामध्ये लिनियर आणि अँग्युलर ॲक्सेलरेशन दोन्ही असतील. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स, सेंटर ऑफ मास इज लोकेटेड ॲट द सेंट्रॉइड फॉर अ रिजिड बॉडी ऑफ युनिफॉर्म डेन्सिटी. म्हणजे युनिफॉर्म डेन्सिटी जर असेल, एक समान मास डिस्ट्रीब्यूट झालेला असेल, रिजिड बॉडी असेल, तर त्या बॉडीचं सेंटर ऑफ मास हे सेंट्रॉइडला असतं. सेंट्रॉइड म्हणजे सेंटरचा पॉईंट. समजा एखादी ट्रायंग्युलर आकाराची वस्तू असेल तर त्याच्यामध्ये समजा आपण ह्या व्हर्टायसेसमधून जर अशा लाईन्स काढल्या, द सेंट्रॉइड ऑफ अ ट्रायंगल इज द पॉईंट where the three medians of the triangle intersect. A median is a line segment that connects one vertex of a triangle to the midpoint of the side opposite to that vertex. In other words, if you draw medians from each of the triangle's three vertices to the opposite side's midpoint, they will all intersect at a single point, which is the centroid. ही जर ट्रायंग्युलर प्लेट असेल तर त्या ट्रायंग्युलर प्लेटचं सेंट्रॉइड या ठिकाणी असेल, जिथं हे बायसेक्टर्स जे आहेत ते एकमेकांना इंटरसेक्ट करतात ते. नेक्स्ट प्रॉपर्टी, नंतरची कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे? नंबर 6, सेंटर ऑफ मास इज लोकेटेड ॲट जॉमेट्रिकल सेंटर
फॉर सिमेट्रिकल रिजिड बॉडी ऑफ युनिफॉर्म डेन्सिटी. म्हणजे ह्या ज्या बॉडीज आहेत त्या युनिफॉर्म डेन्सिटीच्या आहेत. म्हणजे समजा याचे 2 भाग केले तर दोन्ही भाग सारख्या वजनाचे भरतील, किंवा 4 भाग केले सारखे तर 4ही भाग सारख्या वजनाचे भरतील. त्याला म्हणायचं युनिफॉर्म डेन्सिटी. काही ठिकाणी जाड, काही ठिकाणी पातळ, किंवा काही ठिकाणी वजन जास्त, काही ठिकाणी वजन कमी, असं नाही. तर अशा युनिफॉर्म डेन्सिटी असलेल्या वस्तूमध्ये सिमेट्रिकल जर असेल बॉडी, सिमेट्रिकल मीन्स इफ यू कट दिस डिस्क इन 2 pieces, then both the piece will be similar, that is called as symmetry. If you make 4 pieces, 2 vertical and 2 horizontal, you will get 4 pieces and all the 4 pieces will be equal, that is called as symmetric body. म्हणजे तुम्ही याचे उभे तुकडे करा, आडवे करा, असे तिरपे करा, कसेही करा, तर सगळे भाग जर सारखे असतील, होणारे 2 भाग किंवा 3 भाग, 4 भाग, तर त्याला म्हणायचं सिमेट्रिक. तर अशा वस्तूमध्ये शक्यतोवर सेंटर ऑफ मास हा त्या बॉडीचं जे जॉमेट्रिकल सेंटर असतं, म्हणजे डिस्क असेल कॉईनसारखं, तर त्याचं बरोबर जे सेंटर असेल तिथंच असणार आहे. समजा ही जर सिमेट्रिक बॉडी नसते, किंवा एक भाग जड, समजा याच्यामध्ये जर समजा निंबा भाग लाकडी आणि निंबा भाग लोखंडी बनलेला असता, तर ते युनिफॉर्म डेन्सिटी म्हणता येणार नाही. मग अशा वेळेस सेंटर ऑफ मास हा सेंटरला नसता, तर ज्या बाजूला वजन जास्त, म्हणजे समजा उजवीकडचा निम्मा भाग जर लोखंडी असता, तर त्या लोखंडी भागामध्ये तिकडं तेच सेंटर ऑफ मास झुकलेला असता. ही रिंग आहे, तर रिंगचं ही सुद्धा सिमेट्रिक बॉडी आहे, युनिफॉर्म डेन्सिटी आहे. तर त्या रिंगचं जिथं सेंटर असेल तिथं त्या रिंगचं सेंटर ऑफ मास असेल. या सिलेंडरमध्येही तसंच, रॉडमध्ये सुद्धा तसंच, आणि क्यूबमध्ये सुद्धा तसंच. दिस वॉज कॅरेक्टरिस्टिक्स नंबर 6. देन नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स नंबर 7. व्हॉट इज दॅट कॅरेक्टरिस्टिक्स? Location of center of mass can be changed only by an external unbalanced force. Now here, see, this is the disk, that is a symmetrical body. Center of mass is at center. If suppose we apply unbalanced force which changes the shape of the body, then naturally the center of mass, location of center of mass will change. समजा जर आपण याला असं फोर्स लावलं की त्या डिस्कचा आकारच बदलला, म्हणजे समजा कॉईन आहे, की कॉईन वरती आपण त्याच्यावरती हॅमरने एवढं स्ट्राईक केलं की ते कॉईनचा शेप बिघडून गेला, किंवा समजा ते उभं ठेवून त्याच्यावरती फोर्स लावलं आणि त्याला वाकवलं, तर त्याचा शेप बदलला, तर त्याचं सेंटर ऑफ मास बदलणार आहे. ही रिंग आहे, त्या रिंगला जर आपण वाकवलं उभं फोर्स लावून, आणि ही जर समजा असे ट्विस्ट केलं ती रिंग, त्याचा आकारच बदलला, म्हणजे अनबॅलन्स्ड एक्सटर्नल फोर्स लावलं, तर त्या रिंगचं सेंटर ऑफ मासची पोझिशन बदलणार आहे. हा रॉड जर आपण वाकवला, गोल केला, किंवा अजून त्याला कुठल्याही वेगळ्या प्रकारे त्याच्या हॅमरिंगने त्याचा शेप बदलला एक्सटर्नल फोर्स लावून, किंवा ह्या क्यूबमध्ये सुद्धा, तर ते जे सेंटर ऑफ मास ज्या ठिकाणी आहे जॉमेट्रिकल सेंटरला, ते तिथं न राहता ती आपली जागा बदलेल, असा याचा अर्थ आहे प्रॉपर्टी किंवा ती कॅरेक्टरिस्टिक्स नंबर 7चा. देन नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स नंबर 8. इंटरनल फोर्सेस like during collision or explosion never change the location of center of mass. For example, suppose hollow sphere like football, and there is air inside that football, then that air molecules are in the state of random motion and they are constantly collide on each other. So there are internal forces, but internal forces never change the location of center of mass, because due to internal forces there is no change in shape of the body. Internal forces मुळे सेंटर ऑफ मासची जागा बदलत नाही, लोकेशन चेंज होत नाही. नंबर 9. पोझिशन ऑफ द सेंटर ऑफ मास डिपेंड्स ओनली अपॉन द डिस्ट्रीब्युशन ऑफ मास. However, to describe its location, we may use a coordinate system with suitable origin. म्हणजे सेंटर ऑफ मासची पोझिशन कशावर डिपेंड असते, तर मास कसं डिस्ट्रीब्यूट झालं त्याच्यावर डिपेंड असते फक्त. परंतु तुम्ही XYZ ॲक्सिस इमॅजिन करू शकता की तो सेंटर ऑफ मास कुठं आहे त्याचं पोझिशन लोकेट करण्यासाठी. देन नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स नंबर 10. फॉर ए सिस्टम ऑफ पार्टिकल्स, the center of mass need not coincide with any of the particles. For example, suppose this is a system of particles. This is
a system of particles means number of particles are together there in this body. That means you can imagine this is a bag of marbles. समजा तुम्ही असं इमॅजिन करू शकता की एका पिशवीमध्ये कमी जास्त साईजच्या मार्बल्स भरलेल्या आहेत आणि एक एक मार्बल म्हणजे एक एक पार्टिकल, किंवा एखाद्या पिशवीमध्ये धान्य भरलेलं आहे, किंवा एखाद्या पिशवीमध्ये वेगवेगळ्या कमी जास्त आकाराचे छोटे छोटे दगड भरलेले आहेत. तर अशा वेळेस त्याचं सेंटर ऑफ मास या कुठल्याही एखाद्या पार्टिकल मध्ये असेल असं काही गॅरंटी नाही. तो पार्टिकल सोडून कुठंतरी म्हणजे या ठिकाणी सेंटर ऑफ मास असू शकतं, असा त्याचा अर्थ आहे. देन नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स नंबर 11. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे? वाईल बॅलन्सिंग अन ऑब्जेक्ट ऑन अ पिव्होट, the line of action of weight must pass through center of mass and the pivot. Quite often this is an unstable equilibrium. म्हणजे एखादी वस्तू जर आपल्याला पिव्होट वरती बॅलन्स करायची असेल, पिव्होट म्हणजे एक काट्यावरती आपल्याला त्याला बॅलन्स करायचा असेल, तर लाईन ऑफ ॲक्शन ऑफ वेट मस्ट पास थ्रू सेंटर ऑफ मास अँड द पिव्होट. म्हणजे या ठिकाणी सेंटर ऑफ मासच्या खाली तुम्ही पिव्होट ठेवलं पाहिजे. म्हणजे तुम्ही जर समजा पिव्होट ज्याच्यावर बॅलन्स करायचं आहे, समजा तुम्हाला एखाद्या खिळ्यावरती बॅलन्स करायचा आहे, तर तो खिळाबरोबर सेंटर ऑफ मासच्या खाली ठेवला पाहिजे, तरच त्याच्यावरती ते बॅलन्स होईल. आणि त्याला म्हणतात अनस्टेबल इक्विलिब्रियम. कारण थोडं जरी इकडे तिकडे धक्का लागला तर ती वस्तू खाली पडू शकते, असा त्याचा अर्थ आहे. देन कॅरेक्टरिस्टिक्स नंबर 12. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे बघा, 12 नंबरचे कॅरेक्टरिस्टिक्स. सेंटर ऑफ मास ऑफ सिस्टीम ऑफ ओनली टू पार्टिकल्स डिवाइड द डिस्टन्स बिटवीन द पार्टिकल्स इन अन इनवर्स रेशो ऑफ देअर masses. That is, it is closer to the heavier mass. This means if there are two masses, अनइक्वल मासेस M1 अँड M2, समजा असे दोन मास असतील तर टू पार्टिकल सिस्टीम झाली डंबेलच्या आकाराची. तर ह्या दोघांना जोडणारा एक मासलेस रिजिड असा रॉड आहे, म्हणजे जोडणारी एक तार आहे पण त्या तारेला वजन नाही. तेव्हा ही एक बॉडी झाली. तर याचं सेंटर ऑफ मास कुठं असेल, तर ते बरोबर सेंटरला नसेल, तर ते किती अंतरावर असेल, तर त्यांनी काय म्हटलं या ठिकाणी, सेंटर ऑफ मास ऑफ ए सिस्टीम ऑफ ओनली टू पार्टिकल्स डिवाइड द डिस्टन्स बिटवीन द टू पार्टिकल्स इन अन इनवर्स रेशो ऑफ देअर मासेस. म्हणजे ह्या सेंटर ऑफ मासचं अंतर त्या मासपासून किती असेल, तर इन्व्हर्सली प्रपोर्शनल टू मास असेल. म्हणजे मास जास्त असेल तर डिस्टन्स कमी, मास कमी असेल तर डिस्टन्स जास्त, असा त्याचा अर्थ आहे. म्हणजे हा जो पॉईंट आहे या ठिकाणी, आता पहिल्याचं मास कमी आहे म्हणून त्याच्यापासून अंतर जास्त, दुसऱ्याचं मास जास्त आहे म्हणून त्याच्यापासूनचं अंतर कमी. सो इन दिस केस मास M1 इज लेस दॅन मास M2. Therefore this distance x1 of center of mass will be greater than this distance x2. That means x is inversely proportional to m. म्हणजे सेंटर ऑफ मासचं जे काय डिस्टन्स असेल मासपासून x, म्हणजे x1 किंवा x2, दॅट इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू मास. म्हणजे बघा, हे M1 कमी आहे, x1 जास्त, M2 जास्त, x2 कमी, असा याचा अर्थ आहे. x इज इन्व्हर्सली प्रोपोर्शनल टू m. दॅट कॅन बी रिटन ॲज x1 upon x2 equal to m2 upon m1, or we can write m1 x1 equal to m2 x2. हा फॉर्म्युला आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. Center of mass is a point about which the summation of moment of masses in the system is 0. म्हणजे कसं आहे, मोमेंट ऑफ मास म्हणजे काय, तर समजा पहिला पार्टिकल M1 आहे, त्याचं सेंटर ऑफ मासपासूनचं डिस्टन्स R1 आहे, पोझिशन वेक्टर R1 आहे, तर पहिल्याचं मोमेंट ऑफ मास म्हणजे M1 R1. Similarly, for second particle M2 R2, M3 R3. In this way, sum of all the moments of masses about this center of mass is 0. This is the meaning of this characteristics number 13. Then characteristics number 14. If there is an axial symmetry for a given object, the center of mass lies on the axis of symmetry. म्हणजे समजा आपल्याला माहित आहे की 3 ॲक्सेस आहेत, एक्स वाय झेड. तर एखादी बॉडी समजा एखाद्या ॲक्सेस भोवती सिमेट्रिक असेल तर सेंटर ऑफ मास त्या ॲक्सेसवर असेल. आता उदाहरणार्थ की या ठिकाणी हा एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस आहे, दोनच ॲक्सिस दाखवले. तर वाय ॲक्सिस भोवती ती बॉडी सिमेट्रिक आहे, कारण हा वाय ॲक्सिसच्या डाव्या बाजूचा आणि उजव्या बाजूचा दोन्ही भाग सारखे आहेत. एक्स ॲक्सिसची तशी पोझिशन नाही आहे,
एक्स ॲक्सिस जर असा मध्ये वर काढला तर वरचा आणि खालचा भाग सारखा येत नाही. म्हणून याचं सेंटर ऑफ मास हे एक्स ॲक्सिसवर नाही तर ते वाय ॲक्सिसवर आहे. समजा ही बॉडी जर एक्स ॲक्सिस भोवती सिमेट्रिक असती तर सेंटर ऑफ मास हा एक्स ॲक्सिसवर असता. ज्या ॲक्सिस भोवती ती बॉडी सिमेट्रिक असते त्या ॲक्सिसवर सेंटर ऑफ मास असतं. नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स नंबर 15. If there are multiple axes of symmetry for a given object, the center of mass is at their point of intersection. For example, this body is symmetric about x as well as y axis. म्हणजे x ॲक्सिसच्या वर आणि खाली दोन्ही भाग सारखे आहेत. वाय ॲक्सिसच्या डावीकडचा आणि उजवीकडचा भाग सारखा आहे. त्यामुळं ही बॉडी एक्स आणि वाय दोन्ही ॲक्सेस भोवती सिमेट्रिक आहे. त्यामुळं जो सेंटर ऑफ मास आहे तो एक्स ॲक्सिसवर सुद्धा येतो आणि वाय ॲक्सिसवर सुद्धा येतो. देन नेक्स्ट कॅरेक्टरिस्टिक्स नंबर 16. पुढची कॅरेक्टरिस्टिक्स काय आहे? सेंटर ऑफ मास नीड नॉट बी विदिन द बॉडी. सेंटर ऑफ मास हा बॉडीच्या आतमध्येच असेल असं काही सांगता येत नाही. फॉर एक्झाम्पल रिंग. आता ही रिंग आहे. रिंगचं सगळं मास या ठिकाणी तुम्हाला जे दिसतंय सरकम्फरन्स त्याच्यामध्ये आहे. आतमध्ये काही नाही, हवा आहे. पण रिंगचं सेंटर ऑफ मास हे सेंटरला त्या हवेमध्ये येतं, या रिंगमध्ये नाही. हॉलो स्पियर फुटबॉलच्या आकाराची वस्तू असेल, आतमध्ये पोकळ आहे, हवा आहे. फुटबॉलचं सेंटर ऑफ मास त्या आतमध्ये हवेमध्ये असतं. हॉलो सिलेंडर असेल, पोकळ सिलेंडर असेल तर आतमध्ये हवा आहे, त्या हवेमध्ये सेंटर ऑफ मास असतं. त्या सिलेंडरमध्ये बाहेरच्या भागामध्ये ते सेंटर ऑफ मास नसतं. म्हणजे अशा प्रकारे सेंटर ऑफ मास नीड नॉट बी विदिन द बॉडी. समजा अशा प्रकारे सेमी सर्क्युलर रिंग असेल तर त्याचा सेंटर ऑफ मास त्या रिंग हे जे काय दिसतं ह्या बॉडीमध्ये नाही तर ते असं हवेमध्ये येतं. किंवा समजा अशा प्रकारची बँगल असेल, बांगडी असेल, रिंग असेल तर अशा वस्तूमध्ये सेंटर ऑफ मास कुठं असतं तर ते मध्ये सेंटरला असतं, हवेमध्ये असतं, त्या बॉडीमध्ये नसतं असा त्याचा अर्थ होतो. So in this way we have seen the characteristics of center of mass in today's video. Thank you for watching.